नमस्कार, माझे नाव राहुल रविशंकर शिंदे, मुक्काम पोस्ट मातेवाडी, तालुका दिंडोरी, जिल्हा नाशिक, राज्य महाराष्ट्र। मी कोरामंडल कंपनीचे ग्रेप पिस्टॉल 1, 2 आणि 3 ह्या 3 प्रकारच्या ग्रेड मी माझ्या द्राक्ष शेतीत म्हणजे शरद सीडलेससाठी वापरल्यात। शरद सीडलेससाठी वापरल्यानंतर मला त्या तिन्ही ग्रेडचा जी पहिली ग्रेड टाकली त्यांनी फुटव्यासाठी फार चांगली मदत झाली, फुटवा उत्तम आला। त्याच्यानंतर दुसऱ्या ग्रेडने वापरल्यानंतर फ्लावरिंग स्टेजनंतर दुसऱ्या ग्रेडला सुरुवात केली, त्यांनी साईजला पण थोडा फरक पडला। आणि तिसरी ग्रेड जी आहे त्या ग्रेड वापरल्यानंतर जे पोटॅश कमतरता असते ती पोटॅश उचलण्यासाठी जो पीएच कंपनीने जो पीएच केला आहे 4.2 या विद्राव्य खतांचा तो अतिशय चांगला असल्यामुळे आपटेकसाठी जास्त जमिनीला तकलीफ झाली नाही। कारण चुनखड जमीन असो कोणची जमीन असो त्या जमिनीमध्ये आपटेकिंगचं चांगलं काम झालं, त्याच्यामुळे तो सामू एकदम मेंटेन केला कंपनीने। त्याच्यामुळे खतं झाडांनी चांगली उचलली, पानं फार हिरवीगार चांगली आहेत। त्याच्यानंतर कंपनीने जे 10 विद्राव्य खतं त्याच्यामध्ये मायक्रोन्युट्रन्स सल्फर झिंक बोरान फेरस हे सगळे जे ॲड केले त्या ॲड केल्यामुळे दुसरे विद्राव्य खतं देण्याची मला गरज भासली नाही आणि त्याच्यामुळे माझा तो खर्च पण तसा वाचला। जे दुसरे प्रॉडक्ट घ्यायची गरज होती ती घेण्याची गरज पडली नाही आणि मी फक्त माझ्या बागेला एक्स्ट्रा कॅल्शियम नायट्रेट दिलं जे त्या खतांमध्ये नाही आहे, त्याच्यामुळे कंपनीने ते त्याच्यात ॲड पण केलेलं नाही आणि कंपनीने त्याच्यात कुठली जाहिरात पण केलेली नाही। तर कॅल्शियम नायट्रेट मला फुटव्यासाठी सेपरेट द्यावं लागलं आणि लस्टर शरद सीडलेसचं लस्टर पण फार छान आलं आहे त्याच्यामुळे या खतांमुळे। एवढा मला या खतांचा एक फायदा चांगल्या प्रकारे जाणवला आणि तो मी स्वतः मला अनुभव घेतला। आता सगळं फिट आहे रे, आता सगळं फिट आहे।